इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचं ऑनलाईन शिक्षणामध्ये मी स्वागत करतो। विद्यार्थी मित्रांनो, पाठीमागच्या तासाला आपण इतिहास लेखन आणि पाश्चात्य परंपरा, त्याचबरोबर इतिहास लेखनाची परंपरा, आधुनिक इतिहास लेखन, त्यानंतर महत्त्वाचे विचारवंत या भागाची पाठीमागच्या तासाला आपण माहिती पाहिली। त्याचबरोबर आजच्या तासाला आपणाला इतिहास लेखन आणि भारतीय परंपरा याविषयी आपणाला थोडक्यात माहिती पाहिजे। तर भारतीय इतिहास लेखनाची वाटचाल, त्याचबरोबर प्राचीन काळातील इतिहास लेखन आणि हडप्पा संस्कृती। विद्यार्थी मित्रांनो, आपणाला भारतीय इतिहास लेखनाची वाटचाल, त्याचबरोबर इतिहास लेखनाच्या पाश्चात्य परंपरेची ओळख आपण पहिल्या पाठात करून घेतलेली आहे। पाश्चात्य परंपरा जी होती त्याची ओळख आपण पहिल्या पाठात करून घेतली। या पाठात आपणाला भारतीय इतिहास लेखनाच्या परंपरेबद्दल आपणाला माहिती घ्यायची आहे। तर याविषयी आपणाला प्राचीन काळातील इतिहास लेखन कसं होतं, प्राचीन भारतामध्ये पूर्वजांचे पराक्रम, तर प्राचीन काळामध्ये इतिहास लेखनामध्ये पूर्वजांनी काय जे पराक्रम केले ते पराक्रम, त्यानंतर दैवत परंपरा, सामाजिक स्थित्यंतरे इत्यादींच्या स्मृती केवळ मौखिक परंपरेने जपल्या जात होत्या। म्हणजे मौखिक परंपरा, प्राचीन काळामध्ये पूर्वजांनी जे काय पराक्रम केले असतील, त्यानंतर दैवत परंपरा असतील, सामाजिक बदल झालेले असतील, त्याचबरोबर इथे अनेक वेगळ्या प्रकारच्या मौखिक परंपरा या जपल्या जात होत्या। तर हडप्पा संस्कृतीमध्ये मिळालेल्या प्राचीन लेखांच्या आधारे भारतामध्ये लेखन कला इसवी सनापूर्वी 3ऱ्या सहस्त्रकापासून किंवा त्याही पूर्वीपासून अस्तित्वात होती असे दिसते। तर हडप्पा संस्कृतीमध्ये आपणाला मिळालेली जी माहिती आहे किंवा मिळालेले लेख आहेत, त्या लेखांच्या आधारे भारतामध्ये लेखन कला इसवी सनापूर्वी 3ऱ्या सहस्त्रकापासून किंवा त्याही पूर्वी आपणाला अस्तित्वात आलेलं दिसून येतं। म्हणजे अशा प्रकारे लेखन कला बघा कधी अस्तित्वात आली। त्याचबरोबर हडप्पा संस्कृतीची लिपी वाचण्यात अजूनही यश मिळालेलं नाही। हडप्पा संस्कृतीची लिपी आहे ती वाचण्यामध्ये अजूनही आपणाला यश पाहिजे तेवढं मिळालेलं नाही। भारतातील ऐतिहासिक स्वरूपाचे सर्वाधिक प्राचीन लिखित साहित्य हे कोरीव लेखांच्या स्वरूपामध्ये आहे। तर भारतामध्ये जे लेखन साहित्य आहे ते कोरीव, जसं आपण सहलीला गेल्यानंतर अजिंठा वेरूळ हे लेणी पाहतो, त्या ठिकाणी जे कोरून ठेवलेले आहे, देवदेवतांचे फोटो असतील किंवा वेगळ्या प्रकारच्या लेण्यामध्ये निसर्ग सौंदर्य असेल, हे कोरून ठेवलेलं आहे। तर अशा प्रकारचं दृश्य कोरीव लेखाच्या संदर्भात स्वरूपात आपणाला पाहायला मिळतं। त्याचबरोबर त्याची सुरुवात मौर्य सम्राट अशोकाच्या काळापासून, म्हणजे इसवी सनापूर्वी 3ऱ्या शतकापासून होते। म्हणजे कोरीव लेख जे आहेत ते मौर्य सम्राट अशोक यांच्या काळापासून ती सुरू झालेली आपणाला आढळून येते। त्याचबरोबर 3ऱ्या शतकापासून हे झालेले आहे। सम्राट अशोकाचे कोरीव लेख हे प्रस्तरावर आणि दगडी स्तंभावर कोरलेले आहेत। तर सम्राट अशोकाचे जे कोरीव लेख आहेत ते दगडी स्तंभावर कोरलेले आपणाला आजही दिसून येतात। इसवी सनाच्या पहिल्या शतकापासून धातूची नाणी, तर इसवी सनाचं जे पहिलं शतक आहे त्याच्यामध्ये पहिल्या शतकापासून धातूची नाणी, मूर्ती आणि शिल्पे, ताम्रपट इत्यादीवर कोरीव लेख उपलब्ध होऊ लागतात। म्हणजे इसवी सनाच्या पहिल्या शतकापासून जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये नाणे असतील, मूर्ती असतील, शिल्पकला असेल, ताम्रपट असेल, याच्यावर कोरीव अशा प्रकारचे उपलब्ध लेख आपणाला आजही पाहायला मिळतात। यामधून महत्त्वाची ऐतिहासिक माहिती मिळते आणि या नाणी असतील, मूर्ती असतील, ताम्रपट असेल, शिल्प असेल, याच्यातून आपणाला काय होतं तर महत्त्वाची ऐतिहासिक माहिती मिळते। म्हणजे पूर्वजांनी जी काय कामगिरी केलेली असेल ते आपल्याला याच्यातून माहिती मिळते। त्याचबरोबर या सर्व प्रकारच्या कोरीव लेखामुळे संबंधित राज्याचा काळ, आणि यामुळे काय होतं तर नाणी असतील, मूर्ती असतील किंवा शिल्प असतील, संबंधित त्या राजानं किती दिवस राज्य केलं किंवा त्याचा काळ आपणाला या नाणी असतील किंवा मूर्ती असतील याच्यावरून आपणाला पाहायला मिळतो। त्याचबरोबर या सर्व प्रकारच्या कोरीव लेखामुळे संबंधित राजाचा काळ, वंशावळ, राज्य विस्तार, तत्कालीन शासन व्यवस्था, म्हणजे त्यावेळी असणारी वंशावळ कशी होती, राज्याचा विस्तार कशा प्रकारचा होता, तत्कालीन समाज व्यवस्था ठिकाणी असणारी शासन व्यवस्था कशा प्रकारे होती, ही आपणाला या कोरीव लेखामुळे संबंधित राज्याची माहिती मिळू शकते।
त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, महत्वाच्या राजकीय घडामोडी झाल्या, या काळामध्ये राजकीय घडामोडी कुठल्या किंवा कोणत्या प्रकारच्या झाल्या हे आपणाला पाहता येते. तत्कालीन सामाजिक रचना, त्यावेळेस समाजामध्ये रचना कशी केली होती किंवा समाजाची रचना कशी होती, त्यानंतर हवामान, दुष्काळ यासारख्या महत्वाच्या बाबीची माहिती मिळते. तर आपणाला तत्कालीन शासन व्यवस्थेमध्ये महत्वाच्या राजकीय काय घडामोडी असतील, त्याचबरोबर तत्कालीन सामाजिक रचना असेल, त्या काळचं हवामान असेल, त्यावेळी पडलेला दुष्काळ असेल, या सगळ्या गोष्टी आपणाला महत्वाच्या बाबी या आपणाला इसवी सनाच्या पहिल्या शतकापासून आपणाला माहिती मिळते. म्हणजे शासन व्यवस्था कशी होती हे आपणाला त्याच्यातून माहिती मिळते. प्राचीन भारतीय साहित्यामध्ये रामायण, महाभारत, महाकाव्य, पुराणे, जैन आणि बौद्ध ग्रंथ, धर्मग्रंथाखेरीज भौतिक किंवा भारतीय ग्रंथकारांनी लिहिलेले ऐतिहासिक स्वरूपाचे साहित्य तसेच परकीय प्रवाशांची प्रवास वर्णने ही इतिहास लेखनाची महत्वाची साधने मानली जातात. विद्यार्थी मित्रांनो, आपणाला राजकीय घडामोडी बरोबरच त्या ठिकाणचं हवामान, दुष्काळ यासारखी माहिती तर आपणाला मिळतेच, तर प्राचीन साहित्यामध्ये आपणाला रामायण असेल, महाभारत असेल किंवा महाकाव्य असतील, पुराणे असतील, जैन किंवा बौद्ध ग्रंथ असतील, या धर्माखेरीज भारतीय ग्रंथकारांनी लिहिलेले जे ऐतिहासिक साहित्य आहे किंवा वेगळ्या प्रकारची प्रवास वर्णने असतील, ही सगळी माहिती आपणाला या ठिकाणी मिळू शकते. त्याचबरोबर ही महत्वाची साधने आजही मानली जातात. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला प्राचीन काळातील इतिहासाचे लेखन कशा प्रकारे होतं याची माहिती आपल्याला पाहता येते. आपण इथेच थांबूया. धन्यवाद.